शेतात पेरलेले सोयाबीन बोगस बियाणे उगवलेच नाही, त्यामुळे शेतकऱ्यांवर आता दुबार पेरणींचं संकट ओढवलंय. शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये आला आहे, तसंच मानसिक तणावात देखील सापडलाय. मागच्या वर्षीचे सोयाबीन पावसामुळे भिजल्याने दुबार पेरणीचा खर्च टाळण्यासाठी बाजारातील नामांकित कंपनीचे महागडे बियाणे खरेदी करून पेरणी केली, परंतु कंपनीच्या बियाणांनी सुद्धा दगा दिला. याबाबतची तक्रार तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे केल्याने याबाबतचे पंचनामे करण्याचे काम तर सुरू झाले, परंतु पंचनाम्याची संबंधित कंपनीचे अधिकारी, कृषी अधिकारी, विक्रेता शेतावर हजर असणे गरजेचं आहे. या जाचक मुळे पंचनामे कधी होणार आणि दुबार पेरणी कधी करायची? शिवाय पंचनाम्यामध्ये बियाणे खोल पडले, पावसाचे प्रमाण कमी होते, एकेरी बियाणे कमी पेरले असेच निष्कर्ष लिहिले जात आहे. त्यामुळे आपल्या पदरात काहीच पडणार नसल्याची खात्री झाल्याने शेतकरी सरळ सरळ दुबार पेरणी करत आहेत. असल्या जाचक अटी तात्काळ रद्द करून कृषी विभागामार्फत न उगवलेल्या शेतांचे पंचनामे करून संबंधित बियाणे कंपनीला सादर करून शेतकऱ्याला नुकसान भरपाई म्हणून फक्त बियाण्याची किंमतच नव्हे तर पेरणी आणि खताचा सुद्धा खर्च देण्याची सक्ती करण्याची शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. त्या 5 मुठीतले 1 मुठ घ्यायचं 100%. न्यूज 15 मराठीसाठी सिद्धेश्वर धातोंडे, लोणार, बुलढाणा. आपल्या घरी